घेऊन जावा. रोटी भाकरी ज्वारी काही पण बनवा, त्याच्यावरती मस्त छान आहे. 50 रुपयामध्ये मातीचा तवा आहे, तुम्ही घेऊन जावा. खूप छान आहे, टिकणारी वस्तू आहे, गावची आहे ती चांगली वस्तू. ठीक आहे, राजस्थानी मस्तपैकी आहे. 50 रुपयामध्ये रोटी चपाती आपल्याकडे काय भेटणार नाही, तेव्हा तो खूप छान आहे. आमलेट वगैरे काही त्याच्यावरती बनेल. घेऊन जावा तुम्ही. 50 रुपये, फक्त 50 रुपये ओनली. मातीचा तवा फक्त 50 रुपयांमध्ये आहे, घेऊन जावा. रोटी भाकरी ज्वारी काही पण बनवा, त्याच्यावरती मस्त छान आहे. 50 रुपयामध्ये मातीचा तवा आहे, तुम्ही घेऊन जावा. खूप छान आहे, टिकणारी वस्तू आहे, गावची आहे ती चांगली वस्तू. ठीक आहे, राजस्थानी मस्तपैकी आहे. तुम्ही 50 रुपयामध्ये रोटी चपाती आपल्याकडे काय भेटणार नाही, तवा तो खूप छान आहे. आमलेट वगैरे काही त्याच्यावरती बनेल. घेऊन जाऊ तुम्ही. 50 रुपये, फक्त 50 रुपयामध्ये मातीचा तवा फक्त 50 रुपयामध्ये आहे, घेऊन जावा. रोटी भाकरी ज्वारी Subscribe Prudent Social Media channel and press bell icon for latest notifications.